अनिता गजलकर या चॅनलवर टेक्नॉलॉजी विषयक तसेच वर्ग 8वा मराठी, इतिहास, भूगोल आणि विज्ञान विषयांचे संपूर्ण स्वाध्याय उपलब्ध आहेत. कोणत्याही विषयाच्या कोणत्याही पाठाचे स्वाध्याय मिळविण्यासाठी मराठीमध्ये किंवा इंग्रजीमध्ये स्वाध्याय लिहून पाठाचे नाव लिहा आणि सर्च करा. स्वाध्याय वर्ग 8वा, विषय मराठी, पाठ 14वा, फुलपाखरे. प्रश्न पहिला, वैशिष्ट्ये लिहून तक्ता पूर्ण करा. फुलाचे नाव: देठ, पाने, फुले. फुलाचे नाव: झेनिया. देठ, राठ. पाने, वृक्ष. फुले, विविध रंगी. फुलाचे नाव: पारिजातक. देठ, खडबडीत. पाने, खरखरीत. फुले, नाजूक व सुगंधी. प्रश्न दुसरा, कारणे लिहा. लेखक आनंदाने नाचणाऱ्या सृष्टीचा आनंद घेऊ शकत नव्हता, कारण शरीराच्या अस्वास्थ्यामुळे लेखकाच्या मनाला मरगळ आली होती. लेखकाच्या मनावरचे मळभ दूर झाले, कारण झेनियाची फुले व त्यावर नाचणारी फुलपाखरे यांचे जीवननृत्य लेखकाने पाहिले. प्रश्न तिसरा, योग्य जोड्या लावा. अ गट, ब गट. अ गटामध्ये सृष्टी, राठदांडा, नाजूकपणा, बहुढंगी. ब गटामध्ये पारिजातक, सुफल, फुलपाखरे, झेनिया. आता जोड्या लावू. सृष्टी, सुफल, राठदांडा, झेनिया, नाजूकपणा, पारिजातक, बहुढंगी, फुलपाखरे. प्रश्न चौथा, पाठाच्या आधारे तुलना करा. फुलपाखराचे जीवन, मानवी जीवन. फुलपाखराचे जीवन मकरंदास्वाद घेत आनंदाने जगणारे. मानवी जीवन असह्य अडचणी व संकटाने घाबरणारे. फुलपाखराचे जीवन चैतन्य व आनंदाचे जीवन. मानवी जीवन मनाची स्थिरता किंवा शांती नसणे.
प्रश्न 5वा पाठाच्या आधारे तुमच्या शब्दात लिहा. या पाठातून लेखकाने दिलेला संदेश. मनुष्याने आपल्या बुद्धीचा उपयोग करून जीवन अधिक सुखदायक, आनंददायक, रसदायक बनवले पाहिजे. बुद्धीने मनुष्याचे जीवन बहारीचे बनले पाहिजे. ते बुजरे किंवा भांबावलेले बनता कामा नये. निसर्गातील घटक मानवी जीवन आनंदी करतात. फुले, फुलपाखरे इत्यादी घटक मानवी जीवन आनंदी करतात, कारण या घटकात जीवनाची, आनंदाची, चैतन्याची कारंजी थुई थुई उडत असतात. त्यामुळे मनावर आलेले मळप नाहीसे होते व मन आनंदी होते. प्रश्न 6वा जशी दृष्टी तशी सृष्टी या वचनातील विचार स्पष्ट करा. आपण एखाद्या गोष्टीकडे सकारात्मकतेने पाहिले असता ती गोष्ट आपल्याला चांगली वाटते व नकारात्मकतेने पाहिले असता तीच गोष्ट आपल्याला त्रासदायक वाटते. उदाहरणार्थ, पाऊस पडत असताना काही मुले पावसाचा आनंद घेतात, तर काही मुले चिखल झाला म्हणून नाराज होतात. याच प्रकारे जर आपण चांगले, आपले विचार चांगले, तर आपल्याला आपल्या भोवतालचे जगही चांगले वाटते. म्हणून जशी दृष्टी तशी सृष्टी असे म्हणतात. प्रश्न 7वा भाषेतील सौंदर्य या दृष्टीने पाठातील वाक्ये शोधा व लिहा. उदाहरणार्थ, जीवनाची, चैतन्याची, आनंदाची कारंजी येथे थुई थुई उडत होती. तसल्या त्या सुंदर, बहुरंगी व बहुढंगी फुलांवर तितकीच सुंदर, बहुरंगी व बहुढंगी फुलपाखरे उडत होती. नाचरे ओढे आणि हरित तृणांचे गालिचे माझ्या मनाला नाचवू शकत नव्हते. एखाद्या पोरक्या पोराप्रमाणे मन स्वतःशीच नाराज होऊन बसले होते. आंबट तोंड आणि लांबट चेहरा करून जीवनाचा गाडा आपण ओढत आहोत. जीवन म्हणजे संकटे नव्हेत, रोग नव्हेत, अडचणी नव्हेत. जीवन अधिक सुखदायक, आनंददायक, रसदायक बनवले पाहिजे. जीवन जर कुठे फुलत असेल, डुलत असेल, नाचत असेल, गात असेल, तर ते इथे. याच पाठातील व्याकरण व इतर प्रश्नोत्तरे पाहूया पुढील भागात. तुम्ही व्हिडिओला दिलेले लाईक आणि कॉमेंट्स मला आणखी व्हिडिओ तयार करण्यास प्रोत्साहन देत असतात. त्यामुळे व्हिडिओ पाहिल्यानंतर लाईक आणि कॉमेंट देण्यास विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन स्वाध्यायासह. तोपर्यंत नमस्कार.